जरा कल्पना करा, चहूकडे पसरलेल्या अफाट वाळवंटाच्या मध्यभागी उभी असलेली एक महाकाय गूढ वास्तू. 4,500 वर्षापूर्वी कोणत्याही आधुनिक यंत्रांशिवाय ही भव्य रचना उभारली गेली, ज्याचं रहस्य आजही पूर्णपणे उलगडलेलं नाही. ही कशी आणि का बांधली गेली, आत काय दडलंय आणि संशोधकांना तिथे काय सापडलं, याच प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. मित्रांनो, आपण बोलतोय इजिप्तच्या पिरॅमिड्सबद्दल. पिरॅमिड्स फक्त इजिप्तमध्येच नाहीत. सुदानमध्ये सुमारे 255 पिरॅमिड्स आहेत. मेक्सिकोमध्ये चोनुला हा जगातील सर्वात मोठ्या पिरॅमिड्सपैकी एक आहे. तर मेसोपोटेमिया आणि जपानमध्येही अशा रचना आढळतात. मुळात पिरॅमिड म्हणजे चौरस पाया आणि वर निमुळतं टोक असलेली एक वैशिष्ट्यपूर्ण वास्तू. बाकी ठिकाणचे पिरॅमिड्स बहुतेक पायऱ्यांसारखे दिसतात, पण इजिप्तचे पिरॅमिड्स मात्र मुळात पूर्णपणे गुळगुळीत आणि अत्यंत अचूक होते. इजिप्तमध्ये आजवर 138 पिरॅमिड सापडले आहेत. या पिरॅमिड्सची खरी खासियत म्हणजे त्यामागचं थक्क करणारं विज्ञान. अनेक पिरॅमिड्स काळाच्या ओघात नष्ट झाले असले तरी उरलेले आजही त्यांच्या अचूकतेसाठी ओळखले जातात. ग्रेट पिरॅमिड ऑफ खुफू खऱ्या उत्तर दिशेला जवळजवळ 0.05 अंशांच्या अचूकतेने अलाइन आहे. शिवाय 13 एकरमध्ये पसरलेला त्याचा पाया इतका सपाट आहे की त्यात फक्त काही सेंटीमीटरची तफावत आढळते. या महान संस्कृतीचा आधार होती नाईल नदी. तिने केवळ वाळवंटात शेतीच फुलवली नाही, तर इजिप्शियन लोकांच्या मनात मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दल एक अनोखा विश्वास निर्माण केला. या संस्कृतीच्या केंद्रस्थानी होता फेरो. सोप्या भाषेत सांगायचं तर फेरो हे प्राचीन इजिप्तच्या राजांना दिलेलं एक सन्माननीय पद किंवा शीर्षक होतं. इजिप्तच्या लोकांसाठी फेरो हा केवळ राजा नव्हता, तर पृथ्वीवर चालणारा साक्षात देव होता. सृष्टीचा समतोल राखणे, नाईलचे वाहणे आणि लोकांचे सुख दुःख हे सर्व फेरोवरच अवलंबून आहे, अशी त्यांची श्रद्धा होती. पिरॅमिड्सच्या बांधकामाबद्दल एक मोठा गैरसमज आहे की हे काम लाचार गुलामांकडून जबरदस्तीने करून घेतले गेले, पण वास्तव वेगळे आहे. संशोधनातून असे समोर आले आहे की हे पिरॅमिड्स कुशल कारागीर आणि अनुभवी कामगारांनी बांधले होते. पुरातत्व उत्खननात या कामगारांचे एक संपूर्ण गाव सापडले आहे. त्यांना त्यांच्या कामाचा योग्य मोबदला, पौष्टिक अन्न आणि उत्तम वैद्यकीय सुविधाही मिळत असत. त्यांच्या हाडांच्या अभ्यासातून हे सिद्ध झाले आहे की त्या काळी त्यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया देखील झाल्या होत्या. मग प्रश्न असा पडतो की जर हे लोक गुलाम नव्हते, तर हजारो लोकांनी आपली अनेक वर्ष आणि संपूर्ण आयुष्य एका फेरोसाठी या महाकाय वास्तू उभारण्यात का खर्च केलं? त्यामागे नेमके काय कारण होतं? या प्रश्नाचं उत्तर त्यांच्या आध्यात्मिक संकल्पनेत दडलं आहे. इजिप्शियन लोकांसाठी मृत्यू म्हणजे प्रवासाचा अंत नसून ती एका नवीन आणि अनंत प्रवासाची सुरुवात होती. विशेषतः त्यांच्या राजासाठी म्हणजेच फेरोसाठी. त्यांच्या मते आत्म्याचे का, बा आणि अख असे 3 मुख्य भाग असतात. का म्हणजे शरीराशी जोडलेली जीवनशक्ती, बा म्हणजे मुक्तपणे फिरणारं मानवी व्यक्तिमत्व आणि अख म्हणजे आत्म्याचं ते अंतिम दिव्य रूप जे मृत्यूनंतर ताऱ्यांमध्ये विलीन होतं. हा आध्यात्मिक प्रवास यशस्वी होण्यासाठी शरीर सुरक्षित राहणं अत्यंत गरजेचं होतं. म्हणूनच ते मृतदेहाची ममी बनवत असत. ममी बनवण्याची प्रक्रिया खूपच जटिल आणि शास्त्रशुद्ध होती. सर्वप्रथम शरीरातील मेंदू आणि अंतर्गत अवयव काढून ते विशिष्ट भांड्यांमध्ये जपून ठेवले जात. त्यानंतर शरीराला नॅट्रॉन नावाच्या मिठाने सुमारे 40 दिवस वाळवून पूर्णपणे कोरडं केलं जात असे. मग त्या शरीराला सुगंधी तेल लावून लिमनच्या पट्ट्यांनी अत्यंत काळजीपूर्वक गुंडाळलं जाई आणि अशा प्रकारे एक ममी तयार होत असे. विशेष म्हणजे फेरोचा मृत्यू ही फक्त एखादी वैयक्तिक घटना नव्हती, तर ती संपूर्ण विश्वाच्या संतुलनाशी जोडलेली गोष्ट मानली जात होती. लोकांचा असा अढळ विश्वास होता की जर त्यांच्या राजाचा आत्मा सुखरूप देवांपर्यंत पोहोचला नाही, तर निसर्गाचा कोप होऊन संपूर्ण राज्यावर संकट येऊ शकतं. याच अढळ श्रद्धेतून पिरॅमिड्सची निर्मिती झाली.
पिरॅमिड हे केवळ एक थडगं नव्हतं, तर ते राजाच्या आत्म्याला पृथ्वीवरून थेट ताऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी बनवलेलं एक भव्य साधन होतं. या अद्भुत बांधकामाच्या मागे मानवाचा एक दीर्घ आणि रंजक प्रवास दडलेला आहे. साधारण इसवी सन पूर्व 3100च्या आसपासची गोष्ट आहे. तेव्हा इजिप्तमध्ये राजांना मस्तबा नावाच्या सपाट आणि आयताकृती थडग्यांमध्ये दफन केलं जायचं. पण पुढे इसवी सन पूर्व 2670च्या सुमारास इम्होटेप नावाच्या एका हुशार वास्तुविशारदाने फेरो जोसेरसाठी एक किमया केली. त्याने एकावर एक मस्तबा रचून जगातील पहिला स्टेप पिरॅमिड उभा केला. ही फेरोची अनंत काळासाठीची कबर मानली जात असल्यानं त्याचं बांधकाम राजा जिवंत असतानाच सुरू केलं जायचं. यानंतर पिरॅमिड्सच्या रचनेत अनेक प्रयोग झाले. फेरो स्नोफरूने बेंट पिरॅमिड बांधला, पण स्थिरतेसाठी त्याचा कोन मध्येच बदलावा लागला. याच अनुभवातून पुढे त्याने रेड पिरॅमिड साकारला, जो जगातील पहिल्या पूर्ण गुळगुळीत पिरॅमिड्सपैकी एक मानला जातो. या सगळ्या प्रगतीचं शिखर म्हणजे फेरो खुफूने इसवी सन पूर्व 2560च्या सुमारास बांधलेला ग्रेट पिरॅमिड ऑफ गिझा. आश्चर्य म्हणजे 4500 वर्षांनंतरही ही महाकाय वास्तू आजही दिमाखात उभी आहे. या एकाच पिरॅमिडमध्ये सुमारे 23 लाख दगड वापरले गेले आहेत. एका दगडाचं सरासरी वजन साधारण 2.5 टन आहे, तर काही दगड तर चक्क 50 ते 80 टनांपर्यंत जड आहेत. एवढ्या अजस्त्र दगडांनी एवढं भव्य बांधकाम करणं ही त्या काळासाठी खरोखरच अचाट गोष्ट होती. संशोधकांच्या मते हे काम पूर्ण व्हायला साधारण 20 वर्ष लागली असावीत. पण इथे एक रंजक गोष्ट आहे. खुफूने स्वतःसाठी एवढी मोठी कबर बांधली, पण त्यांची ममी आजवर सापडलेली नाही. खुफू कसे दिसायचे याचा एकमेव पुरावा म्हणजे त्यांचा अवघा 7.5 सेंटीमीटरचा एक छोटासा हस्तिदंती पुतळा. असं असलं तरी अनेक पुराव्यांवरून हे स्पष्ट होतं की हा पिरॅमिड खुफूसाठीच बांधला गेला होता. या पिरॅमिडची मूळ उंची सुमारे 146.5 मीटर होती, जी आज झीज होऊन साधारण 138.8 मीटर इतकी उरली आहे. याचा पाया तर तब्बल 13 एकरांवर पसरलेला आहे. आणखी एक खास गोष्ट म्हणजे सुमारे 3800 वर्ष ही मानवाने बनवलेली जगातील सर्वात उंच वास्तू होती. विचार करा, जर हे काम अवघ्या 20 वर्षात झालं असेल तर दररोज शेकडो दगड कापणं, ते वाहून आणणं आणि अचूकपणे बसवणं हे त्या काळासाठी किती अवाढव्य आव्हान होतं. गिझाच्या पिरॅमिडचं खरं रहस्य त्याच्या अफलातून इंजिनिअरिंगमध्ये दडलंय. दगडांना एकमेकांशी जोडण्यासाठी जिप्सम आधारित मॉर्टार वापरला गेला होता. हा प्रामुख्याने दगड आपल्या जागी स्थिर ठेवण्यासाठी होता. एकेकाळी या पिरॅमिडवर पांढऱ्या शुभ्र केसिंग स्टोन्सचं आवरण होतं, ज्यामुळे हा पिरॅमिड सूर्यप्रकाशात आरशासारखा लख्ख चमकत असे. आज हे बाहेरील दगड बहुतांश निघून गेले आहेत. दगडांची जुळवाजुळव आजही थक्क करणारी आहे. गिझाच्या पिरॅमिडची अचूकता खरोखरच अवाक करणारी आहे. सुमारे 13 एकरांचा अवाढव्य पाया असूनही तो जमिनीला अत्यंत समांतर आणि समतल आहे. कोणत्याही आधुनिक साधनांशिवाय हा पिरॅमिड खऱ्या उत्तर दिशेला इतका अचूक अलाइन आहे की त्यात केवळ 0.05 डिग्रीचा फरक आढळतो. पिरॅमिड नक्की कसा बांधला गेला याचं कोडं आजही पूर्णपणे उलगडलेलं नाही. सर्वात प्रसिद्ध रॅम्प थिअरीनुसार मातीचे मोठे रॅम्प्स वापरून दगड वर नेले असावेत. पण शिखरापर्यंत रॅम्प नेण्यासाठी लागणारी माती स्वतः पिरॅमिडपेक्षाही जास्त झाली असती. यामुळे स्पायरल रॅम्प किंवा वॉटर शाफ्ट सारख्या रंजक कल्पना मांडल्या जातात, पण त्यांना अद्याप ठोस पुरावा नाही. या बांधकामात प्राण्यांचा वापर झाला का यावरही मतभेद आहेत. त्या काळात इजिप्तमध्ये घोडे किंवा उंट नव्हते, फक्त गाढवांचा वापर होत असे. पण पिरॅमिडसाठी त्यांचा मोठ्या प्रमाणावर वापर झाल्याचा ठोस पुरावा मिळत नाही. पिरॅमिड बांधकामाशी संबंधित कोणत्याही पुरातन चित्रात किंवा कलेत प्राणी ओझं वाहताना दाखवलेले नाहीत. त्यामुळे हे बहुतांश काम प्रशिक्षित मानवी कामगारांनीच स्वबळावर केलं असावं. गिझाच्या या ग्रेट पिरॅमिडच्या मुख्य भागासाठी सुमारे 23 लाख चुनखडीचे ठोकळे वापरले गेले आहेत, ज्यातील प्रत्येकाचे वजन सरासरी 2.5 टन म्हणजेच 2500 किलो इतके आहे.
एका सरासरी दगडाला ओढण्यासाठी सुमारे 40 ते 50 बलदंड माणसांची गरज लागते. मग ते 80 टनांचे महाकाय दगड केवळ मानवी हातांनी कसे हलवले असतील? हे आजही एक कोड आहे. पिरॅमिडसाठी लागणारे बहुतांश चुनखडीचे दगड स्थानिक खाणीतून मिळाले असावेत, पण सर्वात जड आणि कठीण ग्रॅनाइटचे दगड चक्क 800 ते 900 किलोमीटर दूर असलेल्या अस्वान शहरातून आणले गेले होते. संशोधकांचा असा अंदाज आहे की नाईल नदीला जेव्हा पूर यायचा तेव्हा त्या पाण्याचा वापर करून या अवाढव्य दगडांना प्रचंड मोठ्या लाकडी बोटींवरून वाहून आणलं गेलं असावं. पण 800 किलोमीटरचा हा प्रवास इतक्या अवाढव्य वजनासह कसा पार पडला असेल याची नेमकी माहिती अजूनही उपलब्ध नाही. एकदा का हे दगड जमिनीवर आले की हजारो कुशल कामगार त्यांना लाकडी घसरगाड्यांवर ठेवून ओढत असत, अशी एक शक्यता मांडली जाते. पण वाळूवरून इतकं वजन ओढणं अशक्य वाटतं. म्हणूनच त्यांनी एक युक्ती वापरली असावी असं म्हटलं जातं. ते घसरगाडीच्या पुढच्या वाळूवर पाणी टाकून ती ओली करायचे. यामुळे घर्षण कमी होत असावं. पण तरीही त्या अजस्त्र दगडांना ओढणं हे साध्या कल्पनेपलीकडचं काम होतं. या कामात प्राण्यांचा नेमका वापर कशासाठी झाला याचे ठोस पुरावे नाहीत. काही पुराव्यांनुसार कामगारांच्या शक्तीसाठी त्यांना दररोज गायी, मेंढ्या आणि शेळ्यांचं मांस पुरवलं जायचं. म्हणजेच प्राण्यांचा मुख्य वापर ओझं वाहण्यासाठी नाही, तर कामगारांच्या आहारासाठी झाला असावा असा तर्क आहे. तांब्याच्या साध्या साधनांनी कठीण ग्रॅनाइट दगड कसे कापले गेले याचं रहस्य आजही पूर्णपणे उलगडलेलं नाही. कदाचित वाळू आणि दगडाच्या घर्षणाने हे शक्य झालं असावं, पण नेमकी पद्धत अजूनही एक कोडच आहे. गिझाच्या पठारावर खुफू, खफरे आणि मेन्कोरे हे 3 महाकाय पिरॅमिड्स उभे आहेत. हा केवळ वास्तूंचा समूह नसून मंदिरं, लाकडी बोटी आणि कामगारांच्या वस्त्यांनी बनलेला एक नियोजनबद्ध कॉम्प्लेक्स होता. काही संशोधकांचा असा दावा आहे की या 3 पिरॅमिड्सची रचना आकाशातील मृग नक्षत्रातील ताऱ्यांशी तंतोतंत जुळते. मिंटाका, अल नीलाम आणि अल निटाक या 3 ताऱ्यांच्या स्थितीप्रमाणेच हे पिरॅमिड्स जमिनीवर बांधले गेल्याचं मानलं जातं. तसंच पिरॅमिडच्या आत असलेले काही अरुंद शाफ्ट्स, जे जणू काही छोटे बोगदेच आहेत, ते देखील आकाशातील विशिष्ट ताऱ्यांच्या दिशेला निर्देश करतात. संशोधकांच्या मते हे बोगदे थुबान आणि सिरियस सारख्या महत्त्वाच्या ताऱ्यांच्या दिशेला निर्देश करतात. एवढंच नाही, तर रात्र व दिवस सारखा असण्याचा जो काळ असतो, ज्याला इंग्रजीत इक्विनॉक्स आणि मराठीत विषुवदिन किंवा संपात दिन म्हणतात, तेव्हा पिरॅमिडच्या सावल्यांवरून अचूक वेळ आणि दिशांचं गणित मांडलं जात असे. यावरून हे स्पष्ट होतं की प्राचीन इजिप्शियन लोक खगोलशास्त्रातही कमालीचे प्रगत होते. हे पिरॅमिड्स किती जुने आहेत हे समजण्यासाठी एक उदाहरण घेऊया. जेव्हा अलेक्झांडर द ग्रेट इजिप्तमध्ये आला तेव्हा हे पिरॅमिड्स आधीच सुमारे 2000 वर्ष जुने झाले होते. इतिहासातील अनेक युद्ध आणि साम्राज्य कोसळताना या दगडांनी शांतपणे पाहिली आहेत. 2013 मध्ये पुरातत्वशास्त्रज्ञांना एका प्राचीन गुहेत असा एक दस्तऐवज सापडला, ज्याने इतिहासाच्या संशोधनात मोठी क्रांती घडवून आणली. याला आज आपण डायरी ऑफ मेरर म्हणून ओळखतो. मेरर हा त्या काळचा एक इन्स्पेक्टर किंवा आजच्या भाषेत सांगायचं तर एक प्रोजेक्ट मॅनेजर होता, ज्याच्या हाताखाली अनेक कामगार आणि बोटींचा ताफा होता. या डायरीत मेररने तुरा खाणीतून पांढरे चुनखडीचे दगड नाईल नदीमार्गे गिझापर्यंत कसे आणले जायचे याच्या अतिशय स्पष्ट नोंदी ठेवल्या आहेत. या नोंदींमुळे आता एक गोष्ट पूर्णपणे स्पष्ट झाली आहे. पिरॅमिडच्या बांधकामाचं साहित्य मानवांनीच चोख नियोजनाने वाहून आणलं होतं. थोडक्यात सांगायचं तर हे पिरॅमिड्स कोणत्याही गूढ शक्तीने नाही, तर त्या काळातील कुशल कामगार आणि अफाट व्यवस्थापनाच्या जोरावर उभे राहिले. गिझाचा ग्रेट पिरॅमिड ऑफ खुफू, जो ग्रेट पिरॅमिड ऑफ गिझा म्हणूनही ओळखला जातो, तो आपल्या कल्पनेपेक्षा पूर्णपणे वेगळा आणि चकित करणारा आहे. चित्रपट किंवा कथांमध्ये दिसणारा सोन्याचा खजिना किंवा सजवलेली ममी इथे अजिबात नाही. या पिरॅमिडमध्ये मुख्य 3 खोल्या आहेत. तळाला असलेली सबटेरेनियन चेंबर, मध्यभागी क्वीन्स चेंबर आणि वरच्या भागात किंग्स चेंबर. किंग्स चेंबरपर्यंत पोहोचण्यासाठी ग्रँड गॅलरी नावाचा एक भव्य आणि उंच मार्ग पार करावा लागतो. छताचं प्रचंड वजन पेलण्यासाठी आणि ते कोसळू नये म्हणून वर 5 रिलिव्हिंग चेंबर्स बांधले गेले आहेत.
हे प्राचीन इंजिनिअरिंगचा एक उत्कृष्ट नमुना आहे. जेव्हा संशोधक पहिल्यांदा किंग्स चेंबरमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना तिथे ना ममी सापडली ना कोणताही सोन्याचा खजिना. पिरॅमिड आतून जवळजवळ पूर्णपणे रिकामा होता. इतकंच नाही तर तिथल्या भिंतींवर इतर इजिप्शियन कबरींसारखी कोणतीही सजावट किंवा शिलालेखही नव्हते, जे अतिशय असामान्य आहे. मात्र पिरॅमिडच्या वरच्या भागात, विशेषतः रिलिव्हिंग चेंबर्समध्ये कामगारांनी केलेल्या काही खुणा आणि नाव सापडलं आहे. हे या बांधकामाचा इतिहास सांगणारे सर्वात महत्त्वाचे पुरावे मानले जातात. तिथे ग्रॅनाइटची फक्त एक शवपेटी म्हणजेच सार्कोफेगस आहे, पण ती देखील रिकामी असून तिचं झाकणही गायब आहे. विशेष म्हणजे ही शवपेटी त्या खोलीच्या दरवाजापेक्षा आकाराने मोठी आहे. याचा अर्थ असा की ही शवपेटी बाहेरून आत आणलीच जाऊ शकत नाही. ती आधी तिथे ठेवली गेली आणि मग तिच्या भोवती संपूर्ण पिरॅमिड उभा केला गेला. इजिप्तमध्ये आजवर अनेक ममी सापडल्या आहेत, पण त्या बहुतांश व्हॅली ऑफ द किंग्स सारख्या दऱ्यांमधील लपवलेल्या कबरींमध्ये मिळाल्या आहेत, पिरॅमिडच्या आत नाही. मग मुख्य प्रश्न असा उरतो की जर इथे ममीच नव्हती तर या पिरॅमिडचा खरा उद्देश काय होता? जरी खजिना चोरीला गेला असला तरी काहीतरी खुणा नक्कीच सापडल्या असत्या. पण इथे फक्त शांतता आहे. म्हणूनच हे रहस्य आजही तितकंच गडद आहे. पिरॅमिडच्या आतल्या अरुंद एअर शाफ्ट्स खरोखरच थक्क करणारे आहेत. बाहेर वाळवंटात तापमान कितीही बदललं तरी पिरॅमिडच्या आतलं तापमान कायम 20 डिग्री सेल्सिअसच्या आसपास स्थिर असतं. हे प्रामुख्याने तिथले जाड दगड आणि विशिष्ट रचनेमुळे शक्य होतं. जणू 4500 वर्षापूर्वीची एक नैसर्गिक एअर कंडिशनिंग यंत्रणाच. या शाफ्ट्सचा सखोल अभ्यास करण्यासाठी उपू आउत नावाचा एक छोटा रोबोट आत पाठवण्यात आला होता. तो एका ठिकाणी तांब्याचे हँडल्स असलेल्या एका छोट्या दगडी दरवाजापाशी जाऊन थांबला. पण त्या दरवाजाच्या पलीकडे नक्की काय दडलंय हे आजही एक न उलगडलेलं रहस्य आहे. पुढे स्कॅन पिरॅमिड्स प्रोजेक्टमध्ये म्युवन रेडिओग्राफी या प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. या स्कॅनिंगमध्ये ग्रँड गॅलरीच्या अगदी वर सुमारे 30 मीटर लांबीची एक अवाढव्य आणि अज्ञात पोकळी सापडली. ही पोकळी तिथे नक्कीच अस्तित्वात आहे, पण तिचा उपयोग काय होता हे शोधण्याचं काम आजही सुरू आहे. पिरॅमिडच्या अगदी जवळच ग्रेट स्फिंक्स हा अवाढव्य पुतळा उभा आहे, ज्याला सिंहाचं शरीर आणि माणसाचा चेहरा आहे. इतिहासकारांच्या मते हा पुतळा बहुतेक फेरो खफरेच्या काळात तयार झाला असावा. स्फिंक्सवर झालेली झीज ही वाळूमुळे नाही तर मुसळधार पावसामुळे झाली असावी असा काही तज्ज्ञांचा तर्क आहे. जर हे खरं असेल तर पिरॅमिड्स आपण मानतो त्यापेक्षा कित्येक हजार वर्ष जुने असू शकतात. काही लोक तर पिरॅमिड हे एलियन्सचे काम असल्याचा धाडसी दावा करतात, पण त्याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. बहुतांश संशोधकांच्या मते हे सर्व मानवी बुद्धिमत्ता, प्रचंड कष्ट आणि नियोजनाचं फळ आहे. पिरॅमिडच्या मोजमापांचा पृथ्वी-सूर्य अंतर किंवा पृथ्वीच्या केंद्राशी संबंध असल्याच्याही अनेक चर्चा आहेत, पण विज्ञानाने हे दावे अजूनही पूर्णपणे मान्य केलेले नाहीत. केवळ इजिप्तच नाही तर भारतातील हडप्पाची प्रगत नगर रचना, वेरूळचं अखंड खडकातील कैलास मंदिर आणि कोणार्कचं सूर्य मंदिर हे देखील प्राचीन मानवाच्या अद्भुत कौशल्याचे जिवंत पुरावे आहेत. हजारो वर्षांच्या प्रदीर्घ प्रवासात पिरॅमिड्सनी अनेक आक्रमणांचे आणि निसर्गाचे भीषण घाव झेलले आहेत. पर्शियन, ग्रीक आणि रोमन साम्राज्यांनी इथला खजिना लुटण्याचा आटोकाट प्रयत्न केला, तर 12व्या शतकात चक्क कैरोमधील नवीन इमारती आणि मशिदी बांधण्यासाठी पिरॅमिडवरचे ते देखणे पांढरे केसिंग स्टोन्स अक्षरशः ओरबाडून काढले गेले. इतके तोडफोड होऊनही सुमारे 60 लाख टन वजनाचा हा अवाढव्य सांगाडा आजही त्या तापत्या वाळवंटात तितक्याच अभिमानाने ताठ उभा आहे. हे केवळ प्राचीन इंजिनिअरिंगचं यश नाही तर मानवी जिद्दीचं आणि कौशल्याचं एक अद्भुत उदाहरण आहे. आज जेव्हा आपण या पिरॅमिड्सकडे पाहतो तेव्हा तिथे फक्त निर्जीव दगड दिसत नाहीत, तर जाणवतात ते हजारो हात ज्यांनी एका भव्य स्वप्नासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. ही केवळ एका राजाची कबर नव्हती, तर मानवाची काळावर मात करण्याची आणि स्वतःला अजरामर करण्याची एक अदम्य ओढ होती. हजारो वर्ष उलटून गेली तरी या पिरॅमिड्सचं रहस्य आजही कायम आहे.
आपण जितकं ते उलगडण्याचा प्रयत्न करतो तितके नवे प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. म्हणूनच पिरॅमिड्स हे केवळ इतिहास नाहीत, तर ते आजही विज्ञानाला आव्हान देणारे एक जिवंत कोडं आहेत.